हॅलो मित्रांनो, मी तुमचा लाडका डीजे स्वप्नील तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे। आणि आज आपण अमेझॉनवरून आपल्या ब्लॉगिंगसाठी वाईड अँगल लेन्स मागवली आहे आणि ती आज येणार आहे। मित्रांनो, आपली ऑर्डर आलेली आहे, अमेझॉनवरून मागवलं आहे आपण। आता दिवाळीची सेल लागला होता दिवाळीचा, तर मला ही 2000ला पडली। हिची प्राइस काहीतरी ऑफ डेच्या टायमाला 2300 रुपये असते, तर मला ही 2000ला पडली आहे। चला मग याची आता आपण अनबॉक्सिंग करूयात, थोडक्यात अनबॉक्सिंग करूयात, कारण की आपलं काही अनबॉक्सिंगचं चॅनल वगैरे नाही आहे। आता आपल्या कामासाठी आपण घेतली आहे म्हणून तिची अनबॉक्सिंग करतोय, म्हणजे तुम्हाला पण समजलं पाहिजे ना काय काय आपण यूज करतोय ते। चला आपण त्याची आता अनबॉक्सिंग करूयात। खोलतो तिला मी आता, आणि हिला मी घरी का अनबॉक्सिंग केलेली आहे ऑलरेडी, थोडीशी चेक करण्यासाठी। तर बघा, हे खोका आहे, त्याच्यावर ते अजून एक चांगला एकदम मस्त क्वालिटीवाला खोका आहे, आणि त्याच्या आतमध्ये अजून एक खोका आहे, आणि ही थोडी त्यांची माहिती, त्यांचा इंस्टाग्रामची डिटेल्स, आणि हा यूट्यूब त्यांचा स्कायविक वाल्यांचा यूट्यूबचा चॅनेल, आणि त्यांच्या एवढ्या प्रकारच्या लेन्स आहेत। हे बघा, मागे पण आहे, काय एवढ्या लेन्स आहेत, अजून इकडे अजून भरपूर आहे। अजून हे बघा, एवढे पण हे पण आहे त्यांचे स्टँड वगैरे। इथं कार्ड आहे फक्त, हा मोबाईल होल्डर दिसतोय शायद। हे बघा, एवढे त्यांचे आयटम आहेत, आणि हा लाईक, आणि त्याच्यावर एक मेसेज पण चांगला दिलेला आहे, मस्त चांगला मेसेज आहे। चला आता हे आपण बाजूला ठेवूयात। क्वालिटी खूप चांगली आहे, आणि सेफ्टी पण खूप चांगली आहे। खोका बघा, खोक्याची हे पण चांगली, आणि हे बघा, हे त्याच्यामध्येच भेटतंय आपल्याला, तर मी तुम्हाला काढून दाखवतो। ते स्ट्रॅप खोलतो मी, बघा, हे बघा, हे असं असतं। हे इकडे होतं, मी ते नंतर काढून ठेवलं। हे बघा, एक लेन्स पुसण्यासाठी क्लॉथ दिलेलं आहे, त्याच्यावर बघा इथं त्यांची कंपनीची ब्रँडिंग सुद्धा आहे याच्यावर, आणि हा स्ट्रॅप आहे, मोबाईल अटकवण्यासाठी, आणि ते त्यांनी थोडं लब्बरचं थोडं दिलेलं आहे, पण एवढं काही क्वालिटी चांगली नाही याची, एकदम हार्ड आहे। आणि मेन आपली ही लेन्स, ही बघा लेन्स कशी आहे, किती मोठी आहे बघा, आणि इकडनं आपण असं खोलायचं तिला, चांगली क्वालिटी आहे। मटेरियल पण स्टीलचं मटेरियल आहे, आणि झाकण प्लास्टिकचं झाकण आहे लेन्स, आणि समोरून एक कवर दिलाय, ते पण प्लास्टिकचं आहे, चांगली क्वालिटी आहे। आणि ही लेन्स बघा, स्कायविकची लेन्स आहे, तर एवढं सर्व आहे। चला मग आता आपण तिथे आता थोडंसं बघूया कशी काही लेन्स आहे ती। असं लावायचं, झाली आपली लेन्स तयार आहे, आणि असे डायरेक्टली मोबाईलला लावायची। चला मग आता तुम्हाला काहीतरी आता जे शॉर्ट्स बघा, आपण मायक्रोचे पण फोटो वगैरे काढू, व्हिडिओ काढू, आणि वाईड अँगलचे पण तुम्हाला दाखवतो किती वाईड होते ते। मित्रांनो, हे बघा, ही मायक्रो आणि वाईड। मित्रांनो, आता आपण मायक्रो लेन्स लावतोय, आणि मायक्रो लेन्समध्ये आपण थोडेसे व्हिडिओ शॉट्स करूयात। बघा तुम्ही ते, हे बघा, आता मायक्रो आपण लेन्स लावली आहे, तर आता हे लांबून बघा कसं दिसतंय। आता आपण एक सब्जेक्टच्या जवळ जाऊयात, आणि बघा तुम्ही कसं दिसतंय ते।
like I'm floating through the air. The pain I felt is paid for, all is said and done. Oh, I am restricted, fixed upon the web. I need to kick the habit that my mind is breathing in. Break out, I've got to see. Spent all my life holding all of it closely. I played it innocent, a feel of discontent. I'm finally facing it all, fearless. मित्रांनो, आता ही आपली शूटिंग नॉर्मल 1080p 60 fps ला चालू आहे आणि आपण त्याच्यावर आता आपली वाईड अँगल लेन्स लावणार. आणि बघा खाली, बघा इथे खाली खाली कुठपर्यंत आहे साईडचं व्ह्यू थोडंसं बघून ठेवा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. आता मी लावतो लेन्स. आता बघा किती वाढले एरिया. खाली बघा, खाली रस्ता दिसत नव्हता, तो रस्ता दिसायला लागलाय. टेंट पण बघा साईडला, तो टेंट अर्धा दिसत होता, तर आपल्याला थोडासा टेंट, तिसरा टेंट पण दिसतोय. आणि या साईडला पण बघा, लेफ्ट साईडला तिथे झाडी पण दिसायला लागली, म्हणजे बघा किती वाईट झाले म्हणून. आता मी लेन्स काढतोय आणि लेन्स जर तुम्ही प्रॉपर बसवली ना, साईडला एजेस वगैरे जे दिसतात ना, ते पण दिसणार नाही. ते पण मी एकदम क्लिअर लावून तुम्हाला दाखवतो. आता मी लेन्स काढतोय, बघा किती एरिया कमी होते. बघितलं? तर परत एकदा लावतो मी. बघा आता किती एरिया वाढते. मित्रांनो, आता आपण अँगल थोडा चेंज करून दुसऱ्या अँगलला पण बघूयात, म्हणजे तुम्हाला थोडी आयडिया अजून वाढेल की दुसऱ्या अँगलने तुम्हाला अजून थोडी आयडिया वाढेल की बाबा कसं दिसतंय ते. आता मी लावते वाईड अँगल लेन्स. बघा आता लावली मी, किती एरिया वाढली बघा, आणि पहिला किती होती. आता मी काढतोय ते लेन्स काढतोय मी, बघा किती एरिया कव्हर होते. म्हणजे काहीतरी कामाची वस्तू आहे. प्रॉपरली लावायला लागते, फक्त एवढाच प्रॉब्लेम आहे. सेंटर बघून एकदम व्यवस्थित लावायची, म्हणजे तुम्हाला नंतर काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तेवढीच फक्त तुम्हाला मेहनत घ्यायची आहे. मित्रांनो, आता आपण फ्रंट कॅमेरा पण ला पण वाईड अँगल लेन्स लावून बघूयात किती आपली एरिया वाईड होती ते. तर हे बघा, ही लेन्स माझ्या हातामध्ये बघा, अशी लेन्स असते. आता मी लावतोय फ्रंट कॅमेराला, एकदम प्रॉपरली लावायचे. आता बघा तुम्ही किती मोठी एरिया कव्हर झालेली आहे. ब्लॉगिंगसाठी खूप छान आहे. तर मी काढतो लेन्स, सावलीमध्ये जातो आणि काढतो, कारण की मला पण एकदम क्लिअरली दिसत नाही. आता मी सावलीत चालले. आता मी काढतो लेन्स आणि बघा किती एरिया कमी होते. आता बघा, समजलं असेल तुम्हाला की किती एरिया लेन्सने कवर होते ते. आणि आता बघा फ्रेममध्ये काहीच दिसत नाही. जे ब्लॉगिंग करत असतील त्यांच्यासाठी खूप कामाची वस्तू आहे. आता मी परत लावतो तिला एकदा, एकदम प्रॉपरली लावायला लागते, म्हणजे साईडला ब्लर वगैरे येत नाही, काय त्याचा इश्यू होत नाही. आता बघा मी लावली, बघा किती लांब झाली. आणि आपल्या मोबाईलला स्टँड वगैरे तर असतंच, यूट्यूबरवाले पण असतं त्यांच्याकडे. तर हे बघा स्टँड हे करून किती मोठी एरिया आपण कव्हर करू शकतो. खूप चांगली लेन्स आहे, ब्लॉगिंगसाठी वगैरे खूप छान आहे.
तुम्ही ट्राय करा. आणि मी स्कायविकची लेन्स याच्यासाठी घेतली कारण की चांगला ब्रँड होता आणि कुठली लोकल कंपनीची लेन्स घेऊन आणि त्याने आपले पैसे वायाने जावं म्हणून मी घेतली तर चांगलीच घेतली. आणि खूप म्हणजे केव्हापासूनच मी बघत होतो लेन्स ही घ्यायचं आणि जास्त प्राईज असल्यामुळे घेण्याची हिंमत काय होत नव्हती. आता थोडंसं बजेट वाढला तर मग घेऊन टाकली. ऑफरमध्ये पण भेटली मला तर घेतली मग. आणि खूप छान आहे, कामाची वस्तू आहे आणि ग्रिप वगैरे खूप छान आहे तिची, काही प्रॉब्लेम येत नाही लावायला वगैरे. आणि मोबाईल एकदम प्रॉपरली बसते, हलत नाही, काय नाही, पडण्याची वगैरे काही चान्सेस नाही आहेत. मित्रांनो आता आपण नॉर्मल आपल्या मोबाईलच्या कॅमेराने पण शूट करतोय. आता आपण वाईड अँगल लेन्स लावून शूट करतोय. मित्रांनो तुम्हाला वाईड अँगल कॅमेरावर वाईड अँगल लेन्स लावून कोणी दाखवली नसणार तर मी तुम्हाला दाखवतो. Burning the bridge that keeps us. I'm here and I'm feeling exaggerated, that's what you assume. The story's over now, I must conclude. मित्रांनो आता मी मोबाईलला वाईड अँगल लेन्स लावून व्हिडिओ शूट करते आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की मी यूट्यूबला सर्च केलं या वाईड अँगल लेन्सबद्दल, स्कायविकच्या वाईड अँगल लेन्सबद्दल, तर सर्व हिंदीमध्येच रिव्ह्यू सर्वांचे आहेत. आणि मी माझे पहिल्यांदा मला वाटतं मी पहिल्यांदाच मराठी म्हणजे रिव्ह्यू केले. तर महाराष्ट्रातल्या लोकांना सर्वांना मी सांगू इच्छितो की तुम्ही सर्वांनी बघा आणि शेअर करा. महाराष्ट्रामध्ये कामाची वस्तू आहे. जे ब्लॉगर असतील, डेली ब्लॉगवाले असतील किंवा ब्लॉगर असतील, त्यांच्याकडे आयफोन वगैरे नसेल, अँड्रॉइड फोन असेल तर त्यांचा वाईड अँगल काही चांगला नसतो अँड्रॉइड फोनचा, तर तुम्ही ही लेन्स घेऊन तुमच्या मेन कॅमेराला वाईड अँगल करू शकता. आणि बघा चांगल्या प्रकारे व्हिडिओ येते. क्लॅरिटी पण बघा तुम्ही, चांगली क्लॅरिटी आहे. मी तर घेऊन खूप मला चांगलं वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा.